अं, शालिनी मॅडम, हॅलो. हा सर. हा हा, सर. आपण सुरू करूयात. हो सर. जन अदालत संस्थेच्या वतीनं सर्वांचं स्वागत या सगळ्या ऑनलाईन लेक्चर सिरीज मध्ये. आज आपल्याला आदरणीय ऍडव्होकेट सुधाकर आव्हाड सर या लेक्चरसाठी लाभलेले आहेत. तर मी सरांचा परिचय करण्यासाठी ऍडव्होकेट शालिनी अदलिंग यांना विनंती करतो. हो सर. नमस्कार, मी ऍडव्होकेट शालिनी अदलिंग आपल्या सर्वांना ऍडव्होकेट सुधाकर आव्हाड सरांचा थोडक्यात परिचय करून देते. सरांचे मूळ गाव अहमदनगर म्हणजेच आत्ताचे अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी हे आहे. सरांचे शिक्षण BSc LLB LLM PhD इन लॉ झालेले असून प्रत्येक डिग्रीमध्ये सर फर्स्ट रँकर आहेत. तर बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवाचे 1998 ते 2003 सालापर्यंत मेंबर होते. तसेच 2002 ते 2003 साली सरांनी बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवाचे चेअरमन म्हणून कार्यभार सांभाळलेला आहे. सरांनी पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन तसेच स्टेट अँड नॅशनल लेवल ऑर्गनायझेशन मध्ये लीगल ऍडवायझर म्हणून काम पाहिलेले आहे. गेली 47 वर्षांहून अधिक काळ सर वकिली व्यवसायात आहेत. 1977 सालापासून सर टीचिंग फील्ड मध्ये असून सरांचे 250हून अधिक विद्यार्थी हे न्यायाधीश बनलेले आहेत. तसेच सरांनी विद्यार्थ्यांसाठी काही पुस्तके देखील लिहिलेली आहेत. सरांची प्रॅक्टिस ही नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल, सिव्हिल, क्रिमिनल, रेव्हेन्यू मध्ये असून लँड लॉज मध्ये सरांचे स्पेशलायझेशन आहे. तसेच सर कवी देखील आहे. सरांचा काव्यसुधा हा काव्यसंग्रह प्रसिद्ध आहे. सरांना आजपर्यंत भरपूर पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यापैकी काही छत्रपती शाहू आंबेडकर फुले अवॉर्ड, गुरु महात्मे अवॉर्ड बाय गुरुदेव दत्त ट्रस्ट पुणे, गुरु महात्मे अवॉर्ड बाय PBA, गुरु महात्मे अवॉर्ड बाय बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवा. सर्वात महत्वाचे म्हणजे महाराष्ट्राचा प्रतिष्ठित आणि आमच्या संस्थेचा अभिमान असलेला जन अदालत वकील गौरव पुरस्काराने देखील सरांना 2022 साली आम्ही सन्मानित करण्यात आलेले होते. आणि नुकतेच बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवाने सरांना त्यांच्या विधी क्षेत्रातील योगदान पाहून लाईफ टाइम अचीवमेंट अवॉर्ड देऊन सन्मानित केलेले आहे. धन्यवाद. ओव्हर टू यू सुधाकर सर. नमस्कार. सागर सर आणि त्यांची टीम या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. आपल्या ह्या जन अदालत संस्थेच्या या व्याख्यानमालेमध्ये मला व्याख्यान देण्यासाठी किंवा पुष्प विणण्यासाठी बोलवलं त्याबद्दल मी प्रथम आभार व्यक्त करतो. मी अनेक वर्षापासून पाहतोय सागर सर आणि त्यांची टीम अत्यंत सुंदर काम करत आहेत. विशेष करून नवोदित वकिलांना अशा प्रकारच्या व्याख्यानाची खूप गरज असते आणि फायदा होतो असं माझं स्वतःचं मत आहे. सागर सरांनी सुरू केलेल्या ह्या व्याख्यानमालेत अनेक ज्येष्ठ वकिलांची व्याख्यानं झालेली आहेत आणि त्यांनी मला आज भारतीय पुराव्याचा कायदा किंवा एव्हिडन्स ऍक्ट या विषयावर व्याख्यान द्यावं असं सुचवलेलं होतं. त्यांच्याने माझ्या चर्चेतून असं ठरलं की हा विषय आपण 3 भागात डिवाइड करूया. एक तर प्रिन्सिपल्स ऑफ लॉ ऑफ एव्हिडन्स, प्रोव्हिजन्स ऑफ एव्हिडन्स लॉ अँड कंपॅरेटिव्ह अनालिसिस ऑफ द ओल्ड अँड न्यू लॉ, आणि तिसरं म्हणजे इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स. मित्रांनो, जर आपल्याला ह्या 3 प्रकारच्या गोष्टी बघायच्या असतील तर आपण आज जनरल प्रिन्सिपल्स ऑफ लॉ ऑफ एव्हिडन्स पाहूया. नंतर पुढच्या वेळेस आपण प्रोव्हिजन्स आणि कंपॅरेटिव्ह अनालिसिस ऑफ द ओल्ड अँड न्यू ऍक्ट असं बघूया, आणि मग इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स की जो अत्यंत महत्वाचा पार्ट आहे तोही आपण नंतरच्या व्याख्यानात बघूया. आज आपण प्रथम जनरल प्रिन्सिपल्स ऑफ एव्हिडन्स याकडे जाऊया. मी नेहमी सांगत असतो आणि सागर सरांना मी कालच बोललो की आपल्या व्याख्यानाची व्याप्ती ही जरी ही सर्व वकिलांच्यासाठी असली तरी माझं स्वतःचं असं मत आहे की त्याचा जास्तीत जास्त उपयोग हा नवोदित वकिलांना, ज्युनियर वकिलांना होत असतो. आणि जर का अशा नवोदित आणि ज्युनियर वकिलांना याचा आपल्याला फायदा करून द्यायचा असेल तर आपण अगदी छोट्या असलेल्या गोष्टी सुद्धा माहिती आहेत असं न समजता आपण त्याची चर्चा केली पाहिजे. आणि मग ही चर्चा आपल्याला त्या मुख्य विषयाकडे घेऊन जात असते. त्या दृष्टीनं आपण आज एलिमेंट्स इन एव्हिडन्स किंवा जनरल प्रिन्सिपल्स ऑफ एव्हिडन्स बघूया. त्यासाठी आपल्याला प्रथम बघावं लागेल या इंट्रोडक्शनच्या द्वारे आपण या विषयाची इंट्रोडक्शन पाहू, त्याचं बॅकग्राऊंड पाहू,
हा कायदा का आला, नवीन कायदा का आला, कशा पद्धतीने आणला, काय आहेत प्रिएम्बल कायद्याचे, काय आहेत स्टेटमेंट अँड ऑब्जेक्ट्स ऑफ द लॉ, काय आहे हिस्ट्री ऑफ लेजिस्लेशन, हे आपण सगळं बघूया. कारण ह्या गोष्टी बघितल्याशिवाय आपल्याला कोणताही कायदा राईट पर्स्पेक्टिव्ह किंवा योग्य पद्धतीने समजत नसतो. आणि हे समजण्यासाठी आपण सगळ्यात आधी एव्हिडन्स हा शब्द कुठून आला, त्याची काय व्याप्ती आहे ते बघूया. एव्हिडन्स हा इंग्रजी शब्द मूलतः हा लॅटिन भाषेपासून आणि फ्रेंच भाषेपासून आलेला आहे. लॅटिन भाषेमध्ये एव्हिडेर असा शब्द आहे, तर फ्रेंच भाषेमध्ये एव्हिडेन्स असा शब्द आहे. या दोन शब्दाच्या मिश्रणातून आपल्या आजच्या विषयाचं नाव समोर आलेलं आहे. एव्हिडन्स ऍक्ट हा खरं तर अँग्लो सेक्शन सिस्टीम म्हणजे ब्रिटिश सिस्टीमचा एक भाग आहे. हा जो कायदा आजचा आहे त्या कायद्याची जर का आपल्याला व्याप्ती बघायची असेल तर मित्रांनो, आपण प्रथम हे पाहिलं पाहिजे की या कायद्याचं स्वरूप काय आहे. कोणी असं विचारेल किंवा एखादा नवोदित वकील प्रश्न निर्माण करेल, सर आपल्याला काय करायचं कायद्याचं नेचर बघून किंवा त्याचं स्वरूप बघून. मित्रांनो, जोपर्यंत आपल्याला कायद्याची पार्श्वभूमी समजणार नाही तो पुढची तत्व आपल्याला समजायला थोडं अवघड जाऊ शकतं. आणि म्हणून सर्वात प्रथम आपण हे बघूया की या कायद्याचं काय स्वरूप आहे. मित्रांनो, नवोदित वकिलांच्यासाठी कायदे प्रामुख्याने दोन प्रकारचे असतात. एक तर कायदा जो असतो तो असतो सबस्टॅन्टिव्ह लॉ किंवा दुसरा असतो प्रोसिजरल लॉ. सबस्टॅन्टिव्ह लॉ म्हणजे ज्या कायद्यातून हक्क आणि कर्तव्याची निर्मिती होते त्याला सबस्टॅन्टिव्ह लॉ असं म्हणतात. आणि ज्या कायद्याने सबस्टॅन्टिव्ह लॉने निर्माण झालेल्या हक्क आणि कर्तव्यांची अंमलबजावणी करायची असते त्याला आपण प्रोसिजरल लॉ असं म्हणतो. उदाहरणार्थ कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट, स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट, अनेक हक्कांच्या विषयीचे त्याच्यात आपण चर्चा केलेली असते. आणि ह्याच्या अंमलबजावणीसाठी आपल्याकडे सिव्हिल प्रोसिजर कोड असतो, गुन्हे घडले तर क्रिमिनल प्रोसिजर कोड असतो. म्हणजे एकीकडे सबस्टॅन्टिव्ह लॉ आणि दुसरीकडे असतो तो प्रोसिजरल लॉ. मुद्दा आहे आजचा आपला जो विषय आहे तो कशा प्रकारचा आहे. बहुतेक विषय हे क्लिअर कट दोन भागात समजले असतात. एक तर ते प्रोसिजरल असतात किंवा ते सबस्टॅन्टिव्ह असतात. मग मुद्दा निर्माण होतो, आपला हा जो आजचा विषय आहे हा प्रोसिजरल आहे का सबस्टॅन्टिव्ह आहे. आणि हा विषय प्रोसिजरल आहे का सबस्टॅन्टिव्ह आहे या संबंधाने गेली सुमारे 150 वर्ष चर्चा चालू होती. म्हणजे 1872 ला हा कायदा आला, त्यानंतर ते 25 वर्ष आणि पुढचे एवढे वर्ष, इतके वर्षभर याच कायद्याच्या संबंधाने विषय आणि चर्चा चालू होती. 150 वर्षापर्यंत एकच मुद्दा होता, हा कायदा सबस्टॅन्टिव्ह आहे का प्रोसिजरल आहे. आणि मग काहींचं म्हणणं असायचं सबस्टॅन्टिव्ह आहे, काहींचं म्हणणं असायचं प्रोसिजरल आहे. आणि हा मुद्दा बऱ्याच वेळा विविध न्यायालयांच्या समोर गेलेला होता आणि तो सर्वोच्च न्यायालयाच्या समोरही गेलेला होता. आणि याचं कारण म्हणजे या कायद्यामध्ये कुठेही हा कायदा प्रोसिजरल आहे का सबस्टॅन्टिव्ह आहे याचं विवेचन केलेलं नव्हतं. आणि आता मात्र अलीकडेच जो नवीन कायदा आलेला आहे, भारतीय साक्ष अधिनियम 2023, हा जो नवीन कायदा आलेला आहे, नवीन पुराव्याचा जो कायदा आलेला आहे, त्याच्या मात्र स्टेटमेंट अँड ऑब्जेक्ट्स अँड रिझन्स मध्येच आता पार्लमेंटनं सांगून टाकलंय हा जो कायदा आहे, हे जे लेजिस्लेशन आहे ते ऍडजेक्टिव्ह स्वरूपाचं आहे. म्हणून हा जो नवीन कायदा आलेला आहे किंवा भारतीय पुराव्याचा कायदा आहे हा ऍडजेक्टिव्ह स्वरूपाचा आहे. ऍडजेक्टिव्ह म्हणजे काय, आपल्याला दोन गोष्टी माहिती होत्या. एक कोणती होती, प्रोसिजरल, एक होती सबस्टॅन्टिव्ह. आणि आता काय आहे, पार्टली प्रोसिजरल आणि पार्टली सबस्टॅन्टिव्ह. दिस लॉ फ्रेंड्स therefore is an admixture of procedural and substantive legislation. This is a combination thereof. Somebody will ask me a question, sir, what part is procedural and what part is substantive? I'll give simple illustration so as to go ahead with this discussion. Say for instance, how witnesses are called for, how they are examined, how there are cross examinations, chief examinations, re-examinations. This is all procedural aspect. Now second part comes, say for instance, doctrine of estoppel included or incorporated in section 115, 116 and 117 of the old law and corresponding new sections in the new law. If these provisions are considered, then you will find they are of substantive nature.
Hence, in the same law, some part is procedural and some part is substantive. At some places, rights and duties are created, and at some places, only procedures are prescribed. Hence, today's subject, friends, is adjective law. You must therefore bear in mind as to nature of today's subject, that being the adjective law. And that is also now made clear by the law of the parliament itself. Second issue arises, friends. History of this today's legislation. What is history of today's legislation? So will ask me a question. Sir, why we waste your time in discussing history of any legislation? Friends, there was German jurist Savigny. This German jurist Savigny once said that history is very relevant to know the progress of a country. He says, give me history of any nation, I will give you law of that nation. And Savigny further says, give me the law of any nation, I will tell you history of that nation. Hence, law and history are interrelated, they're interdependent. And therefore, we have to see the history of today's law itself. Let's see where from it came. Apparently, you'll find, or you'll say that, sir, it came from the Britishers in the year 1872, and it came in the year 2023 from Indian Parliament. But it is not correct. This is a half-truth. Before these two legislations also, there was law in this form of evidence. You'll find during Vedic period, thousands of years back, in India, evidence law was in existence. If you refer to Katayana Smriti, then you'll find 1,000, 2,000 years back in our soil, there was perfect law of evidence. This was not less than today's law, excepting electronic evidence. All other provisions are to be found in Katayana Smriti. In Katayana Smriti, you'll find there are provisions made. Not only provisions are made, but there is a further consequence. What we discussed just now, that it is partly procedural and partly substantive. This issue was also discussed in Katayana Smriti. In Katayana Smriti, or in Vedic jurisprudence also, it is stated that the object is justice, and the way to reach the justice, the path to reach the justice is the kriya, is the process, is the procedure. And that has been stated in Katayana Smriti as to principles of evidence and the way or the procedure to reach it. It has been said as to sadhya, that is object, and kriya, that is procedure. And therefore, in this case, the witness is called as sakshinaha, and there is the evidence is called as saksha, and the document is called as lekhyam. And therefore, today's subject, the name of the today's subject, the new law is Bharatiya Saksha Adhiniyam. Friends, this is Sanskrit word. And therefore, Bharatiya Saksha Adhiniyam relates back to thousands of years history of India. If you read, friends, Justice Rama Joyce's book on ancient Indian legal history, then you will find there are minute details as to rules of evidence. That too said and stated in the form of slokas in Sanskrit. And therefore, we have forgotten that rich heritage, and then thereafter came the law of Muslims, and then Muslims invaders invaded India, and they had their own law of evidence. And thereafter came the Britishers, and then in the year 1833, the Charter of 1833 was enacted by the British Parliament, and law commissions were constituted in India. First such law commission came to be constituted in the year 1834, whereby Lord Thomas Macaulay was constituted as the chairman of the law commission. This chairman, he then decided to codify the Indian laws, to channelize the making of the Indian laws. And then accordingly, they had made a law called as the Indian Penal Code 1860. And second sincere attempt was made by them for the codification of the Indian laws, and that was in the form of the Indian Evidence Act of 1872. And when this Indian Evidence Act of 1872 was enacted by them, that was the first aspect thereof. But this 1872 legislation was not independent legislation.
Lord Macaulay, he has assigned this work to draft the Indian Evidence Act of 1872. This work was assigned to Sir James Stephen. Sir James Stephen, he is said to have drafted this law. However, you will find this is not independent work of Sir James Stephen. Sir James Stephen, inter alia, indirectly referred to two disciplines of knowledge. First, he referred to Taylor's evidence law. You must know, friends, where from this law came. Indian Evidence Act, it came from Taylor's Evidence Act. And secondly, Juris Bentham's book, which he has written in the year 1828. In the year 1828, Juris Bentham, he has written a book called as Rationale of Judicial Evidence. अशा रीतीने मित्रांनो, ही जी दोन पुस्तकं आहेत ना, ही दोन पुस्तकं 1872च्या कायद्याचा बेस आहे, त्याचं फाउंडेशन आहे. या बेसवरती हा भारताचा कायदा आधारित आहे आणि तो कायदा 1872 साली अस्तित्वात आला. जर का तो कायदा 1872 साली अस्तित्वात आला तर आपण पुढचा भाग बघूया. या कायद्याचं काय प्रिएम्बल होतं, कशासाठी कायदे आलेले होते, काय गरज पडली होती, आणि एक वाक्यात त्या संपूर्ण कायद्याचं रिझन सांगितलेले होते. आणि ते असं म्हणतात की an act to consolidate, to define and to amend law as to evidence. बघा मित्रांनो, आपण बारकाईने वाचलं पाहिजे. आपण पुढचे सेक्शन वाचतो. माझं असं म्हणणं आहे की आपण त्या कायद्याच्या नावापासून, प्रिअम्बल पासून आणि स्टेटमेंट ऑफ ऑब्जेक्शन रिझन पासून सुरुवात केली पाहिजे. आणि जर का आजच्या कायद्याचं तुम्ही प्रिअम्बल वाचलं म्हणजे 1872च्या, तर 3 गोष्टी सांगितल्यात. an act to consolidate, to define and to amend law as to evidence. Why 3 phrases? कशासाठी पार्लमेंटने 3 गोष्टी वापरल्या? नुसतं कन्सॉलिडेट का नाही म्हटलं, नुसतं डिफाईन का नाही म्हटलं, नुसतं अमेंड असं का नसेल म्हटलं? Why at all the parliament then or the English people, they use 3 phrases. And friends, these 3 phrases, they provide for 3 different meanings. That provides for the scope of the old evidence law of 1872. पहिलं काय होतं? टू कन्सॉलिडेट. काय टू कन्सॉलिडेट म्हणजे? त्या इंग्रजी शब्दाचा काय अर्थ होतो? टू कन्सॉलिडेट म्हणजे एकत्र ठेवणे, एकत्र घालणे. मग काय एकत्र घालायचं होतं? जुना कायदा म्हणजे आम्ही एकत्र घातलं असं इंग्लिश पार्लमेंटने सांगितलं. काय एकत्र घातलं? त्यांनी असं एकत्र घातलं की पहिल्यांदा जो हिंदू कायदा होता, नंतर मुस्लिम कायदा आलेला होता, आणि अशा रीतीनं भारताच्या भूमीवरती जे जे कायदे अस्तित्वात होते ते आम्ही एकत्र घातले. मग आणखी काय केलं? टू डिफाईन. आणि जिथं या कायद्यामध्ये संदिग्धता होती, ते पुरेसे नव्हते, मग आम्ही काय केलं? आणखी नवीन कायदा केला तेवढ्या पुरता. आणि मग आणखी काय केलं? जिथं आधीचा कायदा होता पण त्यात दुरुस्तीची गरज होती, देन वी अमेंडेड. बघा, 3 वाक्यामध्ये आपल्याला सगळ्या पुस्तकाचा स्कोप मिळाला. जुन्या कायद्यात असलेले 167 सेक्शन्स आपल्याला समजले की 167 सेक्शन म्हणजे 3 गोष्टीचं बाय प्रोडक्ट. टू कन्सॉलिडेट, टू डिफाईन आणि टू अमेंड. सगळे कायदे एकत्र केले, जुने कायदे एकत्र केले, नवीन पण काही लिहिले आणि आहे त्याच्यात दुरुस्त्या केल्या. अशा रीतीनं जुना कायदा 1872चा कायदा अस्तित्वात आला. जेव्हा अशा प्रकारचा कायदा अस्तित्वात आला, त्यानंतर आता आपण नवीन कायदा आणला. मग ह्या नवीन कायद्यामध्ये आता जर का आपण त्याचं प्रिअम्बल पाहिलं तर बदललंय. आपण जुन्या कायद्याचं प्रिअम्बल आता ठेवलेलं नाही. आता नवीन कायद्यामध्ये वेगळं प्रिअम्बल आलेलं आहे. आपण ते प्रिअम्बल वाचण्याचा प्रयत्न करा. जर का आपण ते वाचायचं म्हटलं, काय आहे नवीन कायद्याचं प्रिअम्बल? ते असं म्हणतं, an act to consolidate, an act to consolidate and to provide for general principles as to a fair trial. This is today's law. मग जर का भारतामध्ये आधीही पुराव्याचा कायदा होता, आताही पुराव्याचा कायदा आहे, त्याच्या प्रिअम्बल मध्ये काय बरं फरक पडला मग? आणि मग कोणतरी म्हणेल, सर प्रिअम्बल का वाचायचं असतं? आणि जर का आपण माननीय सर्वोच्च न्यायालयाचे विविध निर्णय जर का वाचले आणि जर का मॅक्सवेलचं इंटरप्रिटेशन ऑफ स्टॅट्यूटचं जर का पुस्तक वाचलं, तर ह्याचं उत्तर तुम्हाला मिळतं. आणि ते असं म्हणतं की प्रिअम्बल इज की टू ओपन द माइंड्स ऑफ द लॉ मेकर्स. कायदा केला तेव्हा किंवा राज्यघटना केली तेव्हा, जेव्हा केव्हा ते पुस्तक लिहिलं असेल तेव्हा कायदा करणाऱ्याच्या मनामध्ये
काय चाललं होतं हे आपल्याला पाहण्याचा एकच मार्ग असतो, तो म्हणजे प्रिॲम्बल. प्रिॲम्बल इज की टू ओपन द माइंड्स ऑफ द लॉ मेकर्स. आणि म्हणून मित्रांनो प्रिॲम्बल वाचायचं असतं. आता आपण नवीन कायद्याचं प्रिॲम्बल पाहिलं, ते पहिल्यापेक्षा वेगळं आहे. फक्त एकच शब्द कॉमन आहे, कन्सॉलिडेट. टू कन्सॉलिडेट अँड टू प्रोव्हाइड फॉर जनरल प्रिन्सिपल्स फॉर अ फेअर ट्रायल. कन्सॉलिडेट आपल्याला समजलं. याचा अर्थ आत्ताचा कायदा हा प्रामुख्यानं नवीन आहे का? पूर्णपणे नवीन आहे का? नाही, तो जुनाच कायदा आहे. आपण सगळे सेक्शन पुढच्या सेशन मध्ये जेव्हा बघू तेव्हा कळेलच की जुनाच कायदा आहे, काही तरतुदी बदललेल्या आहेत. मग हा जुना कायदा कन्सॉलिडेट म्हणजे आम्ही एकत्र केला. आणि अजून काय केलं? अँड टू प्रोव्हाइड फॉर जनरल प्रिन्सिपल्स ॲज टू अ फेअर ट्रायल. मग मित्रांनो प्रश्न येतो, जर का आधीच्या कायद्याच्या प्रिॲम्बल मध्ये हे नव्हतं, आताच्या प्रिॲम्बल मध्ये आम्ही हे लिहिलंय, काहीतरी कारण पाहिजे ना. पार्लमेंटला कारण असल्याशिवाय पार्लमेंट का बरं असं लिहिल, सो एज टू प्रोव्हाइड फॉर फेअर ट्रायल. आणि हे असण्याचं कारण हे आंतरराष्ट्रीय गोष्टीमध्ये आहे. आंतरराष्ट्रीय जर का आपल्याला रिलेशनशिप पाहिजे असेल तर तिथे युनिव्हर्सल डिक्लेरेशन ऑन ह्युमन राईट्स ऑफ 1948, हे जे युनिव्हर्सल डिक्लेरेशन ऑन ह्युमन राईट्स ऑफ 1948 आहे, त्याच्यामध्ये आर्टिकल 8, आर्टिकल 9, 10 अँड 11 असे 4 महत्वाचे आर्टिकल्स आहेत. आणि तेव्हा जेव्हा हे युनिव्हर्सल डिक्लेरेशन ऑन ह्युमन राईट्स ऑफ 1948 अस्तित्वात आलं, तेव्हा युएनओ किंवा आंतरराष्ट्रीय समुदायाने असं सांगितलं की आपल्या सगळ्या सदस्य राष्ट्रांनी, मेंबर्स ऑफ युएनओ, त्यांनी काय केलं पाहिजे? दे शॅल इनकॉर्पोरेट इन देअर डोमेस्टिक लॉज. तुम्ही तुमच्या देशाच्या अंतर्गत कायद्यामध्ये फेअर ट्रायल असली पाहिजे असं लिहा. आणि देअर शॅल बी फेअर ट्रायल. आणि मग ते जे आंतरराष्ट्रीय आपल्यावरती ऑब्लिगेशन होतं, आंतरराष्ट्रीय कराराप्रमाणे आपण जे फॉलो करायला पाहिजे होतं, ते आत्ताच्या पार्लमेंटने लक्षात घेतलं आणि त्यांनी ठरवलं, येस, in accordance with the obligation imposed on us by the United Nations organization or international organizations, we hereby adopt that fair trial issue. म्हणजे थोडक्यात आजचा हा कायदा, हा भारतीय कायदा आंतरराष्ट्रीय कायद्याशी सुसंगत करण्यासाठी केलेला आहे, हे पण आपण समजावून घेतलं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही ही बॅकग्राऊंड समजावून घेणार नाही, तोपर्यंत तुम्हाला पूर्ण कायदा त्या अर्थाने समजायचा नाही. मग आपल्याला समजलं की आपल्याला आता काय करायचंय, फेअर ट्रायल भारतात आणायची होती किंवा फेअर ट्रायलचा कॉन्सेप्ट इंट्रोड्यूस करायचा होता. पण दुर्दैवाने ह्या सगळ्या सेक्शन मध्ये असलेले 170 जरी सेक्शन आपण वाचले तरी कुठेही फेअर ट्रायल असे शब्द वापरलेले नाहीत. मग जर का या कायद्यात फेअर ट्रायल असे शब्द प्रयोग केलेले नसतील, मग त्या फेअर ट्रायलचा अर्थ काय काढायचा? आणि जर का या फेअर ट्रायलचा अर्थ काढायचा असेल तर आपल्याला विविध निवाड्यांचा आश्रय घेतला पाहिजे, आधार घेतला पाहिजे. आणि फेअर ट्रायलचा अर्थ असा होतो की देअर शॅल बी अपॉर्च्युनिटी ऑफ हिअरिंग गिव्हन. त्या समोरच्या माणसाचं ऐकलं गेलं पाहिजे. मिअर अपॉर्च्युनिटी इज नॉट सफिशियंट. काय पाहिजे? देअर मस्ट बी सफिशियंट अपॉर्च्युनिटी. आणि सफिशियंट म्हणजे काय? देअर शॅल बी प्रॉपर अपॉर्च्युनिटी गिव्हन. त्या त्या केसमध्ये असलेल्या गोष्टींच्या प्रमाणे, सिरियसनेस प्रमाणे किंवा परिस्थितीप्रमाणे अशा व्यक्तीला त्याची बाजू मांडण्याची पूर्ण आणि योग्य संधी मिळाली पाहिजे. दिस इज फेअर ट्रायल. आणि अशी फेअर ट्रायल घ्या असं आता आपलं नवीन कायद्याचं प्रिॲम्बल सांगतं आहे. आणि म्हणून नवीन कायद्याचं प्रिॲम्बल आपल्याला समजावून घेतलं पाहिजे. या सर्व पार्श्वभूमीवरती आपण पुढच्या मुद्द्याकडे येऊया. आपला पुढचा मुद्दा आहे, कशासाठी कायदा? कशासाठी आपण कायदा करत असतो? जर का ऑलरेडी आपल्याकडे हजारोने कायदे आहेत, आपल्याकडे इंडियन एव्हिडन्स ऍक्ट होता, तो आपण 150 वर्ष वापरत होतो. त्याच्यावरती माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आणि उच्च न्यायालयांचे हजारो निर्णय आलेले आहेत. मग आपल्याला काय बरं गरज पडली की नवीन कायदा आणायचा? पार्लमेंटला किंवा आपल्या राज्यकर्त्यांना का बरं असं वाटलं की हा कायदा करावा? आणि जर का आपण वर्तमानपत्रातून वाचलं, विविध माध्यमातून वाचलं, तर त्याच्यावरती थोडी टीका केली जाते. There was no need to make such laws. And there was no need to make such laws. ही जी टीका वर्तमानपत्रात येते, आपण त्याच्याशी जायचं नाही. वकील म्हणून आपण त्याच्याकडे जायला नको. मात्र खरंच या कायद्याची जरुरी होती काय आणि हे कोणाला पटलं होतं? खरं पाहता ही गोष्ट पार्लमेंटची नव्हतीच. हे पार्लमेंटने सुचवलेलं नव्हतं सुरुवातीला. या कायद्यात दुरुस्ती करा
अशा प्रकारचा प्रस्ताव खरा तर माननीय सर्वोच्च न्यायालयानेच मांडलेला होता. आपल्यापैकी फार कमी मंडळींना माहिती असेल किंवा आपण माहिती करून घ्या, जेव्हा 2020 साली माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या 3 न्यायमूर्तींनी ह्या इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सच्या संबंधाने त्या कायद्याच्या कलम 65 आणि 65 मध्ये अर्जुन खोतकर व्हर्सेस कैलास गोरेंटॅल 2020 सुप्रीम कोर्ट, आपण नंतर खुलाशावर बघणार आहोत, या केसमध्ये जेव्हा निकाल दिला तेव्हा माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की आपल्याला आता या कायद्यात दुरुस्तीची जरुरी आहे. जर का आपण ते निकालपत्र व्यवस्थितपणे वाचलं तर जस्टिस रोहिंटन नरिमन साहेबांनी, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी असं फार स्पष्टपणे सांगितलेलं आहे की विशेष करून त्यांच्या निकालपत्राच्या कलम किंवा पॅरा 72 मध्ये हे विश्लेषण तुम्हाला सापडेल आणि ते सांगतात की कायदा संदिग्ध आहे आणि म्हणून कायद्यात दुरुस्तीची जरुरी आहे. काय संदिग्धता होती मित्रांनो? काय बरं संदिग्ध होतं? आणि जेव्हा ही गोष्ट किंवा हा निर्णय सर्वोच्च न्यायालय लिहित होतं तेव्हा त्यांच्या निदर्शनास आलं. हे आपण समजावून घेण्यासाठी का दुरुस्ती आवश्यक होती हे समजावून घेण्यासाठी आपण पाहिलं पाहिजे, भारतामध्ये IT ऍक्ट 2000चा आला. आपल्यापैकी सगळ्यांना माहिती आहे IT ऍक्ट 2000चा आला. आणि जेव्हा IT ऍक्ट 2000चा आला त्यानंतर आपल्याला माहिती आहे 65 आणि 65 सेक्शन आपल्याला त्यात घालण्यात आला. आणि जेव्हा 65 आणि 65 सेक्शन त्याच्यात घालण्यात आला, काय झालं? इथं लिहिलेलं आहे की दिस प्रोव्हिजन शॅल हॅव ओव्हररायडिंग इफेक्ट. त्या सेक्शन मध्ये लिहिलंय 65 मध्ये दिस प्रोव्हिजन शॅल हॅव ओव्हररायडिंग इफेक्ट. आणि मग आता प्रश्न निर्माण झाला की जेव्हा जेव्हा इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स किंवा या कायद्याच्या तरतुदी लागू होणार असतील तेव्हा तेव्हा कशाला म्हणायचं प्रायमरी एव्हिडन्स, कशाला म्हणायचं सेकंडरी एव्हिडन्स, आणि हाऊ दिस एव्हिडन्स शॅल बी ऍडमिसिबल इन कोर्ट. Friends, this appears today to be a very simple provision. But in the year 2003, there was a case before the Honorable Supreme Court. That is the case of NCT, National Capital Territory, Delhi versus Mohammad Afzal. आणि या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या समोर हा जो इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सचा विषय आहे त्या संबंधीचं पहिल्या प्रकारचा महत्वाचा निर्णय आला. त्यानंतर 2005 साली लगेच NCT दिल्ली वर्सेस नवजोत संधू म्हणजे पार्लमेंट अटॅक केस आली. त्यानंतर 2012 साली मोहम्मद कसाब वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्राची केस आली. त्यानंतर 2014 साली अनवर पीरी वर्सेस PK बशीरची केस आली. 2015 साली टॉमसे ब्रुनो वर्सेस स्टेट ऑफ यूपीची केस आली. त्यानंतर 2017 साली सोनू अलास अमर वर्सेस हरियाणाची केस आली. त्यानंतर शफी मोहम्मदची केस आली. 2020 साली मित्रांनो जेव्हा अर्जुन खोतकर व्हर्सेस कैलास गोरेंटॅलची केस आली तेव्हा सर्वोच्च न्यायालयाच्या समोर अनेक इश्यू निर्माण झाले होते की दोन न्यायमूर्तींचे एकमेकाशी विसंगत असलेले निर्णय आलेले होते. कधी तर तीन न्यायमूर्तींचे एकमेकाशी विसंगत असलेले निर्णय आलेले होते. आणि म्हणून काय झालं तर शेवटी नरिमन साहेबांनी सुचवलं अरे ह्या कायद्यात संदिग्धता आहे आणि ह्या कायद्यात संदिग्धता असल्यामुळे हे सर्व घडतं आहे आणि म्हणून ह्या कायद्यातली संदिग्धता दूर करा. आणि त्या कायद्यातली संदिग्धता दूर करण्यासाठी काय केलं पाहिजे? लॉ शुड बी अमेंडेड ऑर देयर शॅल बी न्यू लॉ. त्यांनी असं नाही म्हटलं की पूर्ण कायदा नवीन करा, बट द नीड फॉर द अमेंडमेंट ऑर चेंज इन द लॉ हॅज बीन अंडरलाईन बाय हिम देन ओनली. आणि म्हणून 2020 साली माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे म्हटलं त्याप्रमाणे ह्या दुरुस्त्या करण्यात आल्या. आणि म्हणून खरं तर ह्या कायद्यात बदल करा असं पार्लमेंटला वाटायच्या अगोदर सुद्धा किंवा पार्लमेंटला सुचवण्याचं काम सुद्धा कोणी केलं असेल तर ते भारताच्या माननीय सर्वोच्च न्यायालयाने केलेलं आहे. आणि म्हणून आपण तेही समजावून घेतलं पाहिजे. आता मुद्दा निर्माण होतो की आपल्याकडे बऱ्याच वेळा आपण कोर्टामध्ये बघा की अनेक केसेसचे रेफरन्सेस देत असतो. व्हेरी मेनी रेफरन्सेस आर गिव्हन इन द कोर्ट्स. बघा आपण माझे नवोदित वकील मित्र अग्री होतील, आम्ही हायकोर्टाचे रेफरन्स देतो, विविध हायकोर्टाचे रेफरन्स देतो, कधी सर्वोच्च न्यायालयाचे रेफरन्स देतो. मुद्दा निर्माण होतो की जर का या कायद्यावरचा भारतीय पुराव्याच्या कायद्यावरची एखादी केस चालू असेल तर आम्हाला इंग्लंड मधल्या अँग्लो सेक्शन सिस्टीम वरती आधारित असलेल्या केसेसचा रेफरन्स देता येईल काय?
हाऊस ऑफ लॉर्डचा रेफरन्स देता येईल काय, प्रिव्ही काउन्सिलचा रेफरन्स देता येईल काय, देता येईल का, देता येणार नाही. हाच मुद्दा यापूर्वी 1961 साली माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या समोर चर्चेला आलेला होता. त्या केसचं नाव होतं स्टेट ऑफ पंजाब व्हर्सेस सोधी सुखदेव सिंग. स्टेट ऑफ पंजाब व्हर्सेस सोधी सुखदेव सिंग, AIR 1961 सुप्रीम कोर्ट, पेज नंबर 493. आणि त्या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या समोर तेव्हा जस्टिस सुब्बाराव के सुब्बाराव हे जज होते, जे पुढे भारताचे सरन्यायाधीश झालेले होते. मग जस्टिस के सुब्बाराव यांनी या केसचं निकालपत्र लिहिलं आणि त्यांनी सांगितलं की इंग्लंडच्या कोर्टाचे निकाल भारताच्या कोर्टासमोर रिलेव्हंट असू शकतात आणि त्याचा रेफरन्स देता येऊ शकतो. कारण 1872चा कायदा हा टेलर्स एव्हिडन्स ऍक्ट आणि बेनथॅम्स रॅशनल ऑफ ज्युडिशियल एव्हिडन्स या दोन लिटरेचरवरती आधारित आहे, या दोन प्रिन्सिपल्स वरती आधारित आहे आणि म्हणून त्यांचा कायदा आपल्याकडे वापरता येईल. जर का कायदा करतानाच आपण त्यांचे प्रोव्हिजन्स वापरले असतील, मग आता त्यांचे निर्णयही वापरा, असं माननीय सर्वोच्च न्यायालयानं आपल्याला तेव्हा सांगून ठेवलं. दुसरा प्रश्न उपस्थित होतो, या कायद्याचं तुम्हाला पूर्ण पार्श्वभूमी आज मी सांगणार आहे. या कायद्याचं स्वरूप कसं आहे, आणि इट सेड दॅट धिस लॉ इज लेक्स फोरी और लेक्स फोराई लॉ. हा फोरी जो शब्द आहे, FORI, हा जो लॅटिन शब्द आहे तो फोरम या शब्दापासून आलेला आहे. आणि लेक्स फोरी म्हणजे काय, तर लॅटिन भाषेत आपण एक 5-6 शब्द पाहतो. लेक्स लोसाय कॉन्ट्रॅक्टस, लेक्स डोमिसिलाय, लेक्स सेलिब्रेशनिस एटसेट्रा. म्हणजे काय की आपल्याकडे बघा की CPC मध्ये सेक्शन 16, सेक्शन 17, सेक्शन 18 आहेत. काय सांगतात सेक्शन 16, 17, 18, आणि ते असं सांगतात जिथे तो दाव्याचा विषय असलेली जमीन किंवा इमारत किंवा प्रॉपर्टी सिच्युएट झालेली असेल त्या ठिकाणी दावा लावायचा. कुठून आलं सेक्शन 15, 16, 17 CPC, हे सुद्धा लेक्स साइटस नावाच्या लॅटिन प्रिन्सिपल मधनं आलेलं आहे. म्हणजे प्रत्येक कायद्यामध्ये हे लॅटिन तत्व विविध पद्धतीनं आपण अंतर्भूत केलेले आहेत. प्रश्न आजच्या पुरता उपस्थित होतो, आज जो आपण कायदा चर्चा करत आहोत त्याचं स्वरूप काय आहे, त्याचं स्वरूप आहे लेक्स फोरी और लेक्स फोराय. याचा अर्थ असा होतो की जिथलं कोर्ट तिथला कायदा. म्हणजे थोडक्यात भारतामध्ये जर का केस सुरू झाली तर भारतीय कायदा लावायचा, असं तत्व या कायद्या संबंधाने आहे. हे आजचं नव्हे. या संबंधी 1942 साली भारतामध्ये असलेल्या फेडरल कोर्टासमोर प्रश्न उपस्थित झाला होता. त्या केसचं नाव होतं नेहरंदू दत्त व्हर्सेस एम्परर, 1942, फेडरल कोर्ट, पेज नंबर 22. आणि त्यात त्यांनी म्हटलं दिस इज लेक्स फोरी लॉ. आणि त्या लेक्स फोरी लॉ असल्याचा फायदा म्हणजे जिथं कोर्ट असेल त्या ठिकाणचा कायदा आपण लावायला सुरुवात करायची. यानंतरचा पुढचा मुद्दा आहे याच्या नेचर संबंधाने किंवा बॅकग्राऊंड संबंधाने. देर आर 2 aspects फ्रेंड्स. वन इज इन्क्विजिटोरियल सिस्टीम, अदर इज ॲडव्हर्सरियल सिस्टीम. आपल्यापैकी ज्यांनी क्रिमिनॉलॉजी हा विषय घेतला असेल त्यांना हे तत्व माहिती असेल. ज्यांनी LLM केलं असेल त्यांना हे ॲडव्हान्स डिस्कशन माहिती असेल. There are 2 aspects of trials in the world. One is called as inquisitorial, other is called as adversarial. What is inquisitorial? The system called as inquisitorial means the system wherein there are courts for trial, but the judge or the magistrate, he himself is part of the investigation system. जो जज असतो ना, जो मॅजिस्ट्रेट असतो ना, तोच त्या इन्व्हेस्टिगेशनच्या सिस्टीमचा भाग असतो. तो इंडिपेंडंट नसतो. हे प्रामुख्यानं कम्युनिस्ट कंट्रीमध्ये किंवा डिक्टेटोरियल कंट्रीमध्ये घडतं. रशियामध्ये, चायनामध्ये अशा प्रकारची पद्धत असते. मात्र डेमोक्रॅटिक कंट्रीमध्ये हे तत्व वापरलं जात नाही. तिथे असतं ॲडव्हर्सरियल सिस्टीम. म्हणजे तिथे द डिफेन्स आणि प्रॉसिक्युशन, प्लेंटिफ आणि डिफेंडंट, आणि द जज इज अंपायर और ही इज इम्पार्शियल इंडिपेंडंट पर्सन. म्हणजे भारतीय सिस्टीम मध्ये आपण जी पद्धती वापरतो ती आहे ॲडव्हर्सरियल सिस्टीम, and we have not accepted the system called as inquisitorial system. Based on this, friends, we go to the next aspect. Next aspect is mind well. There are 3 basic principles in evidence law. Let it be civil, let it be criminal, but there are 3 principles. I first state 3 principles and then we'll explain in nutshell. First principle,
evidence to be given is of facts in issue and relevant facts and of no other facts. सिनियर लोकांना सगळ्यांना माहिती आहे. माय ज्युनियर कलिग्स टू रिमाइंड आय रिमाइंड यू, कशाचा पुरावा द्यायचा? एव्हिडन्स शॅल बी गिवन ओनली ऑफ फॅक्ट्स इन इश्यू अँड रिलेव्हंट फॅक्ट अँड ऑफ नो अदर फॅक्ट्स. फापट पसारा कोर्टासमोर आणायचा नसेल तर फॅक्ट्स इन इश्यू आणि रिलेव्हंट फॅक्ट ह्या ज्या कायद्यात डिफाईन केल्यात, ज्या आपण नंतर पाहणार आहोत, त्याचाच फक्त पुरावा द्यायचा, बाकीच्या गोष्टीचा पुरावा द्यायचा नाही. ही गोष्ट आपल्याला पहिलं तत्व सांगते. आणि दुसरं म्हणजे हिअरसे एव्हिडन्स इज नॉट परमिसिबल. आणि तिसरं म्हणजे बेस्ट एव्हिडन्स रूल. बेस्ट एव्हिडन्स टू बी गिवन इफ बेस्ट इज नॉट अवेलेबल बेस्ट इज टू बी गिवन. Let us try to understand these three basic principles. Why at all they are said to be three basic principles? खरं तर आपल्याकडे जुन्या कायद्यामध्ये 167 सेक्शन होते, नवीन कायद्यामध्ये 170 सेक्शन आहेत. तरीही आम्ही आज म्हणतो हे तरीही 3 कार्डिनल तत्व आहेत, हे 3 मूळ तत्व आहेत. लेट अस सी व्हॉट आर दीज 3 बेसिक प्रिन्सिपल्स. काय आहे पहिलं तत्व? एव्हिडन्स मस्ट बी गिवन ऑफ द फॅक्ट्स इन इश्यू अँड रिलेव्हंट फॅक्ट्स and of no other facts. आणि काय असते फॅक्ट्स इन इश्यू किंवा रिलेव्हंट फॅक्ट? एनिथिंग, स्टेट ऑफ थिंग or a relation of thing which can be perceived by senses. हे झालं आपलं नॉर्मल फॅक्टच्या विषयीची गोष्ट. देन एनी फॅक्ट either in itself or in connection with other fact, any right existence of any right, liability or disability is asserted or denied in a suit which necessarily follows. म्हणजे थोडक्यात आता जर का आपण बोलत असू तर दिस इज मिअरली अ फॅक्ट. परंतु उद्या आपल्या ह्या चर्चे संबंधाने कोर्टात एखादा मुद्दा उपस्थित झाला तर आता इथे असलेली फॅक्ट तिथे बनते फॅक्ट इन इश्यू. आणि म्हणून पुरावा कशाचा द्यायचा? द फॅक्ट इन इश्यू अँड द रिलेव्हंट फॅक्ट. द रिलेव्हंट फॅक्ट्स which were stated in earlier law in section 5 to 55. Now numbers have been changed, we will discuss. म्हणजे थोडक्यात एवढ्या गोष्टी पुरता पुरावा द्यायचा, याच्या बाहेर पुरावा द्यायचा नाही. So therefore there is a limitation. Friends, you find as a junior lawyer when you are sitting in the court hall and you are somebody is addressing some questions are being put in the cross examination, immediately other party objects and then court says sustain or overrule. What is that? Question is must be relating to only what? It must be relating to facts in issue and relevant fact. If it is beyond that scope, then judge prohibits you not to ask such questions. This is the consequence, and therefore the limitation imposed by this law is as to the scope of the evidence to be recorded before the court. Secondly, hearsay evidence is not permissible. What is hearsay? म्हणजे IQ पुरावा देता येत नाही. Who can give the evidence? आपल्याला माहिती आहे. There can be documentary evidence which can be given as per section 61, 62, 63, 64 and 65 of the old law. New sections we'll discuss. And oral evidence can be given as per section 59 and section 60 of the old law. मग हा जो oral evidence असतो तो कसा असला पाहिजे? Law says that oral evidence must be direct oral evidence. आणि खाली illustrations दिलेत कशाला म्हणायचं डायरेक्ट ओरल एव्हिडन्स. It is stated in respect of direct oral evidence what is said, who has heard, then who has seen it. ज्यांनी पाहिलं, ज्यांनी ऐकलं, ज्याला स्वतःचं त्याचं ज्ञान झालं, स्पर्श ज्ञान झालं त्याला, किंवा ज्यांनी मत बनवलं त्याला त्या गोष्टीचा पुरावा देता येतो. मात्र IQ गोष्टीचा पुरावा देता येत नाही. का बरं असा रूल असावा? आणि त्याचं कारण मित्रांनो असं आहे, there is a rule called as a double fallibility. What is the rule of double fallibility? I will explain. रूल ऑफ डबल फॅलिबिलिटी म्हणजे कायद्यामध्ये असं सांगितलंय की एक चूक करायला परवानगी आहे. मी गेलो, मी पाहिलं, मी पाहताना चूक केली, कोर्टात येऊन सांगायला चूक केली. मग जर का मी स्वतः साक्षीला आलोच नाही आणि मी हे दुसऱ्या कोणाला तरी सांगितलं आणि मग त्यांनी कोर्टात येऊन सांगितलं तर मी पाहताना चूक केली, त्याला सांगताना चूक केली, त्यांनी ऐकताना चूक केली, त्यांनी परत कोर्टाला सांगताना चूक केली, तर कायदा म्हणतो कारणास्तव, योग्य कारणास्तव पहिली गोष्ट आपण मान्य करू, चूक होण्याची शक्यता आपण मान्य करू, मात्र त्याच्यात वारंवारिता नको किंवा रिपिटेशन ऑफ मिस्टेक्स नको, आणि म्हणून पुढचं अलाउड केलेलं नाही. Therefore, there must be direct evidence. There shall be no hearsay evidence permissible. And third rule, before we go to the next point, and the third rule provides here that further rule is best evidence rule. What is best evidence rule?
If you have got original and you have got certified copy, which is to be produced, somebody will say, sir, I got certified, I will keep my original with myself and take the certified. Law says no. If you have original, you must produce original. Unless original is lost, it is destroyed, it is burned, not available, misplaced, etc., then secondary evidence will be applicable. Rule 61 to section 65. Such kind of rule stated with reference to the best evidence rule or available rule provided. Based on these friends, we have to go to the next concept. There are two more issues to be discussed. We will find that especially in respect of and for criminal practitioners, the rule is different. For civil practitioners, they said the rule of and in respect of law, there is a principle that guilt must be established. Reasonable doubt. हे दोन तत्व का आली असतील? इकडे मात्र प्रीपॉन्डरन्स ऑफ द प्रॉबेबिलिटी त्याचा खेळ आहे सिव्हिल सूट मध्ये. पूर्णपणे सिद्ध करायची गरज नाही. शक्यता जज विल पास जजमेंट इन युअर फेवर. क्रिमिनल proved beyond reasonable doubt. Why? And based on the Anglo-Saxon jurisprudence. In Anglo-Saxon jurisprudence, principle called as presumption of जबाबदारी सिद्ध करायचं फक्त प्रॉसिक्युशन वरती आहे आणि म्हणून अशा प्रकारचं तत्व फॉलो केलेलं असतं. However, recently times and modern have been, and in most of the laws the concept of mens rea stands excluded. फूड अडल्ट्रेशन लॉज असतील, प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ऍक्ट असेल, अशा प्रकारचे कायदे असतात तिथे डॉक्टर ऑफ मेन्स रिया बिकम्स ऍप्लिकेबल, innocence vanishes to extent. Nevertheless, these are the two guiding principles as to standard of proof required. Mens rea and exclusion of mens is the consequence stated in this behalf. Based on this, we come to the next consequence, friends. And the next consequence is another Latin principle to be followed in jurisprudence, especially guiding principle to the judges. That is said to be falsus in falsus in omnibus. बऱ्याच वेळा तुम्हाला वाटेल हे कशाला सर सांगतायत आज, तर ते falsus in UNO सेमिकॉलन falsus in omnibus OMNIBUS म्हणजे काय, तर इंग्लिश ज्युरिस्प्रुडन्स मध्ये एक तत्व होतं in past. We have borrowed from them. We have heavily borrowed from them. आणि ते इंग्लिश ज्युरिस्प्रुडन्स मधलं अँग्लो सेक्शन सिस्टीम मधलं तत्व आपल्याला असं सांगत होतं, falsus in falsus in omnibus म्हणजे falsus in falsus in म्हणजे जर का त्या संपूर्ण पुराव्यामध्ये एखाद्या साक्षीदाराच्या त्या साक्षीमध्ये जर का त्यांनी 9 गोष्टी खऱ्या सांगितल्या आणि 1 खोटी सांगितली, किंवा बऱ्याच गोष्टी बरोबर सांगितल्या आणि 1 चुकीची सांगितली, then English jurisprudence could say don't believe him. त्याच्यावर भरोसा नाही ठेवायचा आणि त्याचा सगळा साक्षी पुरावा डिस्कार्ड करायचा. This issue before the Supreme Court in the case of Gurbachan Singh versus State of Punjab. And in case of Gurbachan Singh's decided in their 1956 Supreme Court, issue was very simple. Whether in India we follow that principle which is the part of the English Anglo-Saxon system as to falsus in falsus in omnibus. आपण इंग्रजी कायद्याचा तो भाग असलेलं falsus in falsus in omnibus म्हणजे एक खोटं तर सगळं खोटं असं म्हणायचं का नाही म्हणायचं, किंवा खरं आणि खोटं बाजूला काढायचं, खऱ्यापुरतं मान्य करायचं, खोट्यापुरतं डिसबिलीव्ह करायचं, असं तत्व आपण फॉलो करायचं का नाही करायचं, वॉज द क्वेश्चन बिफोर द ऑनरेबल सुप्रीम कोर्ट इन गुरुचरण सिंग. आणि मग तेव्हा 1956 साली माननीय सर्वोच्च न्यायालय गुरुचरणच्या सिंगच्या केसमध्ये सांगितलं की दॅट प्रिन्सिपल वी डू नॉट फॉलो इन इंडिया. In India, we follow a different principle that in case of any testimony, in case of any evidence, what is true, he has to accept. And
in Indian law, there is a golden mean cut of these two aspects. And friends, we come then to the next aspect, and that is the concept we always discuss, and we'll be discussing in further lectures, facts in issue and issues of fact. Apparently, some people may feel issue and same thing, but not. The action issue is a theoretical part. Facts in issue is a theoretical part, while issues of fact is a practical consequence. आपण मगाशी पाहिलं फॅक्टची व्याख्या, फॅक्ट्स इन इश्यूची व्याख्या कशात दिली? एव्हिडन्स ऍक्ट मध्ये. परंतु इश्यूज ऑफ फॅक्ट कशात सांगितलेत? दोज पीपल हु हॅव रेड CPC दे विल टेल मी ऑर्डर 14 रूल 1 and 2. म्हणजे जेव्हा फॅक्ट कुठे असते मित्रांनो? घरी बसलात तर फॅक्ट. तुम्ही आता लेक्चर ऐकताय, फॅक्ट. तुमचा कॅमेरा चालू आहे, फॅक्ट. ही गोष्ट जेव्हा कोर्टात जाते तेव्हा आपण म्हणतो फॅक्ट्स इन इश्यू. आणि जेव्हा तुम्ही ह्या अशा असलेल्या फॅक्ट संबंधाने तशा फॅक्ट्स इन इश्यू कोर्टासमोर घेऊन जाता आणि त्याच्यावर बेस्ड, तुमच्या प्लिडिंगवर बेस्ड, तुमच्या अवर्मेंट्स वरती बेस्ड, तुमचं प्लेन किंवा रिटर्न स्टेटमेंट डॉक्युमेंट लक्षात घेऊन जेव्हा न्यायाधीश ते पॉइंट निर्माण करतात ना, दोज आर कॉल्ड ॲज इश्यूज ऑफ फॅक्ट. आणि हे कशाप्रमाणे करावे लागतात? द प्रोफिशियंट, दोज पीपल हु आर proficient in CPC will say that order 14 rule 1 and rule 2 provide for this consequence. This especially relates to हा जो भाग आहे ना आपला, the facts in issue, which is a theoretical part. Issues of fact is a practical consequence as stated in CPC in order 14 rule 1 and rule 2 is further explained. हे काही एवढ्यापुरतं नाही, हे काही theoretical discussion नाही. This relates to further doctrine to be explored next time, that is stated in sections 101 to section 114 of the old law, and that related to burden of proof. And the entire concept of burden of proof is based on one Latin maxim, and that Latin maxim provides for the Latin principle of factum probens and onus probendi. Factum probens means what is to be proved. Onus probendi means who shall prove. We'll make a reference to this and then we'll stop for today's session. What is factum probens, onus probendi? Factum probens means, say for instance, there's a partition suit pending. In a partition suit of Hindus, what is to be proved is constant. तो अ आणि ब मधला खटला आहे का, एक्स आणि वाय मध्ये खटला आहे, त्याच गोष्टी सिद्ध करायच्या. Whether there is Hindu joint family, whether there is ancestral property, whether there was partition earlier, and whether the co-partner is entitled to claim partition or not. Whether it is A आणि ब हा खटला असेल, नाहीतर आणखी क आणि ड मधला खटला असेल, तेच मुद्दे सिद्ध करायचे. पण मुद्दा येतो ते कोणी सिद्ध करायचं? That is called as factum probes and onus probendi. Law says that what is to be proved is always constant. Specific performance सूट असेल, काय सिद्ध करायचं ठरलेलं आहे. Adverse possessionचा खटला असेल, काय सिद्ध करायचं ठरलेलं आहे, कोणी सिद्ध करायचं? That is called as onus probendi. And that onus probendi and that burden shifts. This all is the discussion to be found in section 101 to section 114. Friends, this was just a background of the entire evidence law. कोणत्याही नवीन वकिलानं किंवा विद्यार्थ्यानं या प्रोव्हिन्स मध्ये या क्षेत्रात प्रवेश करायच्या अगोदर या 12-13 गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत की कायदा कुठून आला, कसा आला, प्रिएम्बल त्याचं काय होतं, स्टेटमेंट ऑफ ऑब्जेक्शन रिझन्स काय होते, त्याचं हे नेचर काय आहे, लेक्स फुरी कसा झाला, इन्क्विजिटोरियल कसा नाही, आणि ॲडव्हर्सरियल कसा आहे, त्याच्यात बेसिक प्रिन्सिपल्स काय आहेत, फाल्सस इन यूजचा प्रिन्सिपल काय आहे, स्टँडर्ड ऑफ प्रूफची काय भानगड आहे, फॅक्ट्स इन इश्यू आणि इश्यूज ऑफ फॅक्ट काय आहे, बर्डन ऑफ प्रूफ काय आहे, हे सगळं बेसिक प्रिन्सिपल्स तुम्हाला माहिती पाहिजे. अँड फ्रेंड्स, अकॉर्डिंगली ऑफ द 3 पार्ट्स ऑफ दिस लॉ टू बी डिस्कस, आपण सुरुवातीलाच म्हटलं की आपल्याला पहिल्यांदा काय करायचं होतं, हे जनरल प्रिन्सिपल्स. मग काय पाहायचं आहे, संपूर्ण ऍक्ट आणि 2 ऍक्ट मधली कंपॅरेटिव्ह ट्रीटमेंट. आणि मग तिसऱ्यांदा आपल्याला काय करायचं आहे, तर फक्त द इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स as stated in section 65A and section 65B earlier and now in
today's law in section 61, 62, and 63. Friends, with this, I concluded today's session, and then we'll resume the next session as and when Sagarji permits me to do so. Thank you. Thank you very much. थँक्यू सर. थँक्यू सर. सागर सर. थँक्यू सर. हो, मी प्रवीण तांबेकर सरांना विनंती करतो की प्रवीणजी आपण सरांचं आभार प्रदर्शन करा. थँक्यू सर व्हेरी मच. आज एव्हिडन्स ऍक्ट वरती आपण म्हणजे त्याच्यातील बारकावे, अगदी नवीन कायद्याची गरज आणि का निर्माण झाला, एव्हिडन्स ऍक्टच्या सेक्शन 65A आणि 65B हे कशा पद्धतीनं कारणीभूत झालं या नवीन कायद्याच्या उत्पत्तीसाठी, की जेणेकरून जस्टिस नरिमननी जजमेंट देताना सांगितलं की ह्या कायद्याची गरज आहे की नवीन बनवण्याची किंवा त्या दुरुस्त करण्याची. त्याचप्रमाणे कायद्यातील 3 बेसिक प्रिन्सिपल्स आपण सांगितले. ही खूप महत्वाची गोष्ट होती की ज्या नवोदित म्हणजे वकिलांपेक्षा जुन्या वकिलांना सुद्धा त्याची फार गरज होती. तर सर थँक्यू व्हेरी मच. आणि या लेक्चर सिरीज मध्ये जॉईन झालेल्या सगळ्या पार्टिसिपंट्सचं पण एकदम थँक्यू. जनादालतच्या वतीनं खूप खूप आभार. थँक्यू सर. धन्यवाद.